अशी वय बदल नकार घाल बाबूस नकार घाल पेपर मग तो आमचं सुखगर्दा दुगर्दा वार्ता विघ्नाची मुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची गाणे सुंदर औषधी दुराची के माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव न खचित पराती गौरी कुमरा चंदनाची उठी कुंकुमकेश्वरा जय जळीत मुकुट शोभे तो बरा मृदुन तीन उपरे जने गागरिया जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती पीतांबर पणवर वंदना सरळ तोंड वग्र सुंदर त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव दुर्गे दुर्घट बारी त्रिविण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मृगाते वारी हरी पडलो आता संकट निवारी जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ इशी नाही चारी शमले परंतु न बोलवे काही विवाद पडले प्रवाही तू भक्ताला नी पावती लवलाही जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा क्लेशापासून सोडवी थोडी भाषा अंबे तुझ वाचून गुण पुरविलाशा हर कल्लीन झाला पदपंक दिलेशा जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी घालील लोटांगण वंदी न चरण डोळ्यानी पायी न रूप तुझे नेमे आलिंगी आनंदे पूजन भावे वायन म्हणे नामा त्वमेव माता च पिता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियवा तुझ्यात्मना प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै पूर्णानाम्ने शिला इति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे जगदम्ब उदयोस्तु मंगलमूर्ति मोरया पार्वती पते हर हर महादेव सगमय इदं फलं मया देवस्थापितं पुरस्तं तेन बलाब्धिर्भुजन्मनिफलेन सर्वं तैलकं सचराचरस्मद्वलास्य मनोरथाः देवास्वामी समर्था परिपूर्ण कृपाकर नाम क्या बोला कोकण मॅरिटाईम प्लॅस्टिक आणखी या ठिकाणी ही सरकारी मान्यता अशा प्रकारची या ठिकाणी सूरज यांच्या आणखीन त्याच्या मित्रमंडळीने या ठिकाणी आणखी नवीन उद्योग सुरुवात केलेला आहे. त्या प्रित्यर्थ या ठिकाणी जी वास्तू निर्माण करायची आहे. आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आणखी गोव्याचे सुपुत्र गोव्याचे आणखीन मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते या ठिकाणी हा शिलान्यास समारंभ संपूर्ण झालेला आहे. पूर्णानामनं शिला स्थापन केलेली आहे. मनात ठरवल्याप्रमाणे या आणखीन या जागेवर जी काय वास्तू निर्माण व्हायची ती लवकर होऊ दे आणि लोक या ठिकाणी उद्योगधंदा सुरू होऊ दे. जो मनात संकल्प आहे तो पूर्ण करून द्या. अखंड तुमचा कृपा आशीर्वाद ठेवा आणि अशी जी तुमची सेवा चाकरी करायची प्रेरणा द्या. सांभाळ करा, कल्याण करा. मंगलमूर्ती पार्वती पते हर हर महादेव. रामनाथ दामोदर महाराज की जय. जगदंबा शांता दुर्गा माता की जय. बोलो विश्वकर्मा भगवान की जय. बापा एक साइड घेऊन फोटो पुढे किती घेऊन घेतलं मला ओपनिंग झालं डेली फोटो मांडला मरत होता आणि मिळता मला किती फोटो